बहुतांश लोक ही मानसिकतेत होती की आहे ती गुंतवणूक जी काही मिळते ती घेऊन परत जावं, लॉस असेल तर लॉस बुक करावा. इथे गुंतवणूकदारांना थांबवण्याचं, थोपवण्याचं काम मी, माझ्या टीमनी आणि मी म्हणेन असंख्य भारतातले जे गुंतवणूकदारांचे सल्लागार आहेत, सर्वांनी थोपवून धरण्याचं खूप मोठं काम केलं. कारण बाजार लो पासून बराच वर गेला होता, जवळपास 30-40% वर आला होता पुढच्या 7-8 महिन्यात. तेव्हा त्यांनीच करोडो रुपयांचे चेक घेऊन ते आमच्याकडे आले होते. ऑलवेज प्रोटेक्ट युअर कॅपिटल और प्रिझर्व युअर कॅपिटल. आणि दुसरा रूल आहे की तुम्ही कायम पहिला रूल लक्षात ठेवा. 1 जानेवारी 2013 साली डायरेक्टचा जो पर्याय आला म्युच्युअल फंडांमध्ये, तो आलाच यासाठी की गुंतवणूकदारांना जर का स्वतःहून गुंतवणूक करणं शक्य असेल तर त्यांनी डिस्ट्रीब्युटर्सना कमिशन कशाला द्यावं. सो मी कायम सांगतो की गुंतवणूकदारांनी सल्लागाराशिवाय किंवा सल्लागाराबरोबर म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं हे कधीही फायद्याचं आहे. मध्यम वर्गाला आता पैसा हे एक प्रकारचं ज्याला म्हणून आपण शाप न ठरता वरदान दिसू लागलंय. महागाईला तुम्हाला मात द्यायची असेल महागाईवर, तर तुम्हाला नक्की इक्विटी किंवा रिअल इस्टेट सारख्या पर्यायांचा विचार करावा लागेल. अनेकदा बँकांनी सांगितलं की सायबर क्राईम झाला तर तुम्ही आम्हाला रिपोर्ट करा, पण हा आफ्टर थॉट आहे किंवा आफ्टर माथ आहे, तर त्याच्यानंतर करून काही उपयोग होणार नाहीये. मग भारतासारख्या ठिकाणी जर का 5-6% जर का महागाई असेल आणि सेव्हिंगमध्ये माझा पैसा 3.5-4% पडून असेल, तर एक प्रकारे तो पैशाचा अपमानच आहे. आजचं युग हे तंत्रज्ञानाचं आणि एआयचं असलं ना, तरी दुसरीकडे ते सायबर क्राईम्सही ठरते. म्हणजे येणारा कुठला फोन खरा आहे आणि कुठला खोटा आहे, कुठली लिंक ऑथेंटिक आहे आणि कुठली बनावट आहे, हेच कळेनासं झालंय. त्यामुळेच कुठलाही ऑनलाईन व्यवहार करताना आपण फसवलं गेलं तर काय, ही भीती प्रत्येकाच्या मनात ठाण मांडून बसली आहे. त्यामुळे ऑनलाईन व्यवहार करताना खबरदारी तर पाळायची आहे आणि ते सरसकट हद्दपारही करायचे नाही आहेत. अशी दुहेरी कसरत विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना करायला लागते. दुसरीकडे कुठल्याही व्यवहारात किंवा गुंतवणूक करतानाही आपल्याला तोटा झाला तर काय, ही भीती पण अनेकांच्या मनात ठाण मांडून बसलेली असते. यालाच क्रेमेटोफोबिया असं म्हणतात. तर या भीतीवरही मात कशी करायची आणि या म्हणजे ऑनलाईन व्यवहारांबद्दलची सजगता असेल किंवा ही जी भीती असते जी प्रत्येकाच्या मनात असते, त्यावर मात करून दीर्घकाळ गुंतवणूक करून पोर्टफोलिओ बिल्ड कसा करायचा, या सगळ्याविषयी या एपिसोडमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, बिग बग्स पॉडकास्टमध्ये मी निरंजन मेढेकर तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्यासोबत आहेत बिग बग्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शहा. नमस्कार विपुल, स्वागत आहे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे, जिव्हाळ्याचा आहे. जिव्हाळ्याचा आशयाने की सायबर क्राईम्सचे प्रकार इतके वाढतात, म्हणजे रोजचा पेपर उघडलं की काही ना काहीतरी दिसतंय. म्हणजे अगदी अलीकडची घटना आहे की पुण्यातच कोथरूडमध्ये एका IT दाम्पत्याला तब्बल 14 कोटींचा गंडा घालण्यात आला. म्हणजे IT प्रोफेशनल्सच्या बाबतीत जर हे होऊ शकतं, तर सामान्य माणसांच्या बाबतीतही ते होऊच शकतं. तर ही जी भीती आहे ज्येष्ठ नागरिकांना जास्ती करून आहे ती ऑनलाईन व्यवहारांबाबत, तर कसं बघतोस तू या सगळ्या सध्याच्या स्थितीकडे? निरंजन, ते जे 14 कोटीचा हा दुर्दैवाने तोटा सहन करायला लागला, मी एक प्रकारे म्हणेन तो थोडा वेगळ्या कारणाने. त्याच्यात एक मी म्हणेन की आशा वेळी असते. म्हणजे काही दुर्धर आजारामुळे त्यांच्या मुलींना बरं नसलेल्या त्यातून बरं करणाऱ्या अशा आमिषाने बळी पडून त्यांना ह्या प्रकारच्या गोष्टीला सामोरं जायला लागला. पण अर्थात त्याच्यात पैसे ट्रान्सफर करत गेले, ऑनलाईन व्यवहार पण कुठेतरी कारणीभूत ठरला. पण ह्या गोष्टी सातत्याने घडत आहेत. किंवा व्हॉट्सअप कॉलच्या माध्यमातून आम्ही CBI मधून बोलतोय, क्राईम ब्रँचमधून बोलतोय, अशा प्रकारे सांगून लोकांना याबाबतीत फार मोठी आर्थिक फसवणूक त्यांच्या बाबतीत झाली आहे. त्यामुळे तू म्हणतो ते अगदी बरोबर आहे. आणि ह्याच्यात चॅलेंज काय की आपल्याला याचं ज्ञानच नाही. म्हणजे सायकॉलॉजी ऑफ मनीमध्ये मॉर्गन युझेल म्हणतात की फिअर कम्स फ्रॉम नॉट नोईंग आणि कॉन्फिडन्स कम्स फ्रॉम क्लॅरिटी. आता जसं आपण म्हणतो ना की मराठीत म्हण होती की हिडिंबेच्या केसातील ऊस सापडेल पण जावळीच्या जंगलातला हत्ती सापडणार नाही. किंवा दिवसाढवळ्या तुला ॲमेझॉनच्या जंगलात सोडलं तर भीती वाटेल, पण तोच तू अंधारात स्वतःच्या घरी अगदी सराईत माणसासारखा चालू शकतोस. सो हे जे ना, कारण तुला त्या घराचा कानाकोपरा माहिती आहे, आपण मागेही हे बोललो होतो.
सो जर का तुम्ही त्या विषयाचं ज्ञान घेतलं तर हे संभाव्य धोके नक्की टाळता येऊ शकतात. मग आता ज्येष्ठ नागरिक विशेषतः याला बळी का पडतायत, तर खरं सांगशील तर त्यांच्यासाठी त्यांनी अनेक वर्ष कमवलेला पैसा हा एक प्रकारची लमसम इन्व्हेस्टमेंट तयार झालेली असते आणि अनेकदा ती गुंतवणूक बँक अकाउंटमध्येच असते. ती विविध गुंतवणुकीच्या माध्यमांमध्ये गुंतवली तर कदाचित म्हणजे जसं म्युच्युअल फंडात केले तर पटकन फ्रॉडला सामोरं जायला लागणार नाही, पण ती बँक अकाउंटमध्ये असेल आणि तर त्या ऑनलाईन व्यवहारांना ते बळी पडतात. मग याला एक 4-5 म्हणजे सोपे आणि छोटे उपाय करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांनी कुठल्याही बँकिंग ट्रान्झॅक्शनसाठी सर्व बँकांची अधिकृत ॲप्स आहेत त्याचाच वापर करणं अपेक्षित आहे. मग हे ज्येष्ठ नागरिक नाही, कोणी पण. अगदी लहान मुलं सुद्धा आपण त्यांच्या हातात मोबाईल देतो तर ती पण आता सराईतासारखी व्यवहार करतात, ती कुठेही क्लिक करू शकतात. सो या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. मग आपल्या मोबाईलवरती तुम्ही अधिकृत ॲपच डाउनलोड करावी किंवा व्हॉट्सअप किंवा मेसेजेसमध्ये अनेकदा URLs येतात. तर ते तुम्ही अजिबात कुठेतरी वेडावाकडं क्लिक करणं अपेक्षित नाही. अनेकदा आपल्याच संबंधित व्यक्तींकडनं अनावधानाने अशा लिंक्स फॉरवर्ड केल्या जातात. तर त्यासुद्धा तुम्ही योग्य प्रकारे बघितल्या पाहिजेत. म्हणजे कुठल्याही लिंकवर क्लिक करणं टाळावं. तिसरं महत्त्वाचं म्हणजे OTP हा स्वतःसाठी आहे. अनेकदा OTP आला आहे कुठून तरी, कोणीतरी फोन करतं आणि तो OTP शेअर केला जातो. बरं, हे करताना चौथं महत्त्वाचं म्हणजे एक आमिषाला बळी पडलेलं असतं की तुम्हाला कुठलं तरी गिफ्ट लागलेलं आहे, कुठली तरी मोठी लॉटरी लागली आहे. फक्त ती क्लेम करण्यासाठी तुम्हाला आत्ता आलेला OTP तुम्ही शेअर करा. ह्या प्रकारे कुठेतरी आमिष दाखवल्यानंतर माणसं त्या लोभाला बळी पडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला त्यातलं ज्ञान नाही, तर ते माहिती करून घेणं अपेक्षित आहे. मग आजकाल खरं सांगशील तर म्हणजे आजी-आजोबांना नातवंड शिकवतात. म्हणजे अगदी 5वी-6वीतली मुलं देखील त्यांना या बाबतीत गाईड करतात किंवा मदत करतात. तू जर का बघितलंस तर RBI कंटिन्युअस एक ॲड कॅम्पेन रन करत आहे. RBI कहता है सतर्क रहे, जानकार बनिये. सो हे जे कॅम्पेन आहे त्याच्या माध्यमातून ह्या डिजिटल फ्रॉडला आपण किंवा ऑनलाईन व्यवहारांना आपण बळी पडू नये याच्यासाठी RBI किंवा सर्व माध्यमांमधून प्रयत्न केले जात आहेत. पण हे जेव्हा स्वतः आपण अंगीकारू तेव्हाच त्यातून कुठेतरी तुमची सुटका होणार आहे. अनेकदा बँकांनी सांगितलं की सायबर क्राईम झाला तर तुम्ही आम्हाला रिपोर्ट करा, पण हा आफ्टर थॉट आहे किंवा आफ्टर माथ आहे. तर त्याच्यानंतर करून काही उपयोग होणार नाही आहे. ते जेवढं तुम्हाला टाळता येईल तेवढं योग्य. म्हणजे खरं सांगायचं तर प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. हे लक्षात घेऊन हे व्यवहार तुम्ही योग्य प्रकारे त्यातील जोखीम लक्षात घेऊन केलेले योग्य राहतील. मग अनेकदा एक मार्ग पत्करला जातो की आम्हाला त्या वाटेला जायचंच नाही, आम्ही ऑनलाईन व्यवहार करणारच नाही. पण मग दुर्दैवाने कोविडसारखी परिस्थिती आपल्याकडे आली तेव्हा म्हणजे जे डिमॉनिटायझेशन आणि कोविड या 2 आपत्तीमधनं काय झालं तर डिजिटल व्यवहारांकडे देशाची फार मी म्हणेन शक्य तितक्या किंवा खूप वेगाने वाटचाल झाली आणि आता आपण बघतोय की डिजिटल व्यवहारांचं प्रमाण वाढत चाललंय. सो हा ट्रेंड इरिव्हर्सिबल आहे. म्हणजे आपण परत एकदा कॅश इकॉनॉमी किंवा चेकच्या व्यवहारांकडे तेवढे जाणार नाही हे नक्की. तर मग शेवटी आपल्याला ह्यातलं ज्ञान घेणं हे अत्यावश्यक. अगदीच. म्हणजे तू एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलास की इन्व्हेस्टमेंटचं जे तत्व आहे की डोंट पुट ऑल युअर एग्स इन वन बास्केट. तर त्यामुळे ती डायव्हर्सिफिकेशन पण जर केलेलं असेल तर असा समजा चुकून मागून असा काही थ्रेट आली तरी पण तुमचा सगळा फंड एकाच अकाउंटमध्ये नसल्यामुळे तो सेफ राहील. ती शक्यता वाढते. नक्कीच नक्कीच. थोडंसं आता आपण म्युच्युअल फंडांकडे वळलो तर म्युच्युअल फंडाचं आता सगळं जग हे ऑनलाईनच आहे. बरोबर. म्हणजे तुम्हाला SIP सुरू करायची आहे तरी पण तुम्हाला कुठली तरी लिंक ऑथराईज करायला लागते, पॉज करायची आहे तरी करायला लागते, SWP सुरू करायची आहे तरी करायला लागते. तर मग त्या व्यवहारांमध्ये नेमकी खबरदारी काय बाळगणं आवश्यक ठरतं? निरंजन, हा पण तू एक खूप छान मुद्दा सांगितला आहे. आत्ता जवळपास देशात जवळपास सांगतो 30,000 कोटी रुपये महिना SIP चालू आहेत. 28-29,000 आहेत पण राऊंड फिगर म्हणून किंवा एक 30,000 अंदाजे चालू आहेत आणि पर SIP तिकीट साईज 4,000 धरली तर 7.5 कोटी SIPs चालू आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने व्यवहार करायचा असेल तर तुम्हाला टेक्नॉलॉजी अंगीकारणं अत्यावश्यक आहे. मग ऑनलाईन ॲप्सच्या माध्यमातून AMCच्या वेबसाईटच्या माध्यमातून हे व्यवहार होत आहेत किंवा अनेकदा नॅशनल स्टॉक एक्सचेंज, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा MF युटिलिटी अशा प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून गुंतवणूक होते. आमच्याकडे आम्ही बघतोय जवळपास 98 ते 99% कमर्शियल ट्रान्झॅक्शन्स ही ऑनलाईन पद्धतीनेच केली जातात. 1-2% आम्ही फिजिकली कुठले फॉर्म्स देतोय.
सो ह्या गोष्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. त्यामुळे आणि म्हणजे आता शेअर्स आपण म्हणू, की खूप पूर्वीच शेअर्सचे व्यवहार हे पूर्णतः ऑनलाईन झालेले आहेत. त्यामुळे आता या गोष्टींना पर्याय नाही आणि त्यामुळेच किंबहुना आपण फायनान्शियलायझेशन ऑफ सेव्हिंग्ज जे झालं म्हणतो किंवा ही जी आर्थिक गोष्टींकडे बघण्याचा जो दृष्टिकोन बदलला आहे, टेक्नॉलॉजीमुळेच त्यात एक प्रकारची स्केल किंवा वृद्धी झालेली आहे. त्यामुळे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कुठलंही छोटं ट्रान्झॅक्शन, मग ते कमर्शियल असो आणि अगदी नॉन कमर्शियल ट्रान्झॅक्शन म्हणजे माझा मोबाईल नंबर अपडेट करणं असेल, ईमेल अपडेट करणं असेल, या गोष्टी देखील आता ऑनलाईनच होत आहेत. फक्त फायदा हा आहे की म्युच्युअल फंडांमध्ये तुम्हाला एक प्रकारची 2 लेयरची सिक्युरिटी आहे. कारण तुमचा पैसा पहिला म्युच्युअल फंडात गुंतवला जाणार आहे. सो एखाद्याला फ्रॉडच्या माध्यमातून तो काढायचा असतील तर पहिले ते युनिट्स विकायला लागतील. त्याच्यासाठी तुमचं ऑथरायझेशन पाहिजे. विकलेल्या युनिट्सचा पैसा काही कालावधीने तुमच्या बँकांमध्ये जमा होणार आहे. म्हणजे इक्विटी असेल तर 2 दिवसांनी आणि त्यानंतर तुम्हाला तिथून ते काढून घ्यायचे आहेत. सो मी म्हणून म्हटलं की इन अ वे तुमचा पैसा प्रोटेक्टेड आहे. मग सेव्हिंग्जमध्ये पैसा ठेवण्यापेक्षा तुम्ही लिक्विड फंडांमध्ये ठेवलात, हो. तर तेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही ऑनलाईन फ्रॉडला तुमची रक्कम बळी पडणार नाही. आमच्याकडे अनेक गुंतवणूकदार हे सांगतात आणि याच भीतीने येतात की आम्हाला काही रक्कम गुंतवायची आहे आणि लगेचच्या लगेच व्यवहार करा, कारण अकाउंटला पैसे तसे ठेवायचे नाहीत. आजकाल ऑनलाईन फ्रॉड आहेत. हो. म्हणजे कुठेतरी हा पण एक संस्कार रुजत चाललेला आहे की पैसा अकाउंटला तसाच ठेवू नये. मे बी त्याची एफ-डी त्यांनी कन्व्हर्ट तिथल्या तिथे केली तरी चालेल किंवा लिक्विड फंडांमध्ये गुंतवणूक केली तरीसुद्धा तो पैसा एका दुसऱ्या बास्केटमध्ये गेल्यासारखा आहे. सो त्याचा बेनिफिट होऊ शकतो. तर ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. या संदर्भात मी सांगेन जेम्स क्लिअर यांचं ॲटॉमिक हॅबिट्स नावाचं पुस्तक आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही छोट्या-छोट्या गोष्टींची प्रिकॉशन घेतली तर मोठी डिझास्टर टाळू शकता. म्हणजे अगदी स्मॉल सेफगार्ड्स विल क्रिएट दॅट काइंड ऑफ अ बफर फॉर यू टू अवॉइड बिगर रिस्क्स. ओके. सो हे लक्षात घेतलं पाहिजे. सो आत्ता जे आपण उल्लेख केला की वरती 4-5 मेजर्स, हो. आणि या गोष्टींचा जर का तुम्ही वापर केला तर या गोष्टी सहज टाळता येईल. नक्कीच. तू बोलताना लिक्विड फंडचा उल्लेख केलास. मला असं वाटतं की लिक्विड फंड्स किंवा लिक्विड ॲसेट्स या विषयावर आपण एक स्वतंत्र एपिसोड करूया. तो तितका महत्त्वाचा आहे. कारण पुढे जाऊया. म्हणजे हे ऑनलाईन विश्व आणि त्यातले धोके, सायबर क्राईम्सचे, ही भीती एका साईडला झाली. दुसरीकडे बरेचसे गुंतवणूकदार असे पण असतात की आजचं जगच सगळं व्होलटाईल झालं आहे खूप. त्यामुळे कुठलाही गुंतवणूक जरी केली किंवा इन्व्हेस्टमेंट केली तरी आपल्याला जर तोटा झाला तर काय, ही भीती बॅक ऑफ द माइंड सतत असते. म्हणजे आत्ता सोनं वर होतं दिवाळीपर्यंत, मग मध्येच खाली आलं, मग मला तोटा झाला तर काय. याला क्रोमेटोफोबिया असं नावही देण्यात आलेलं आहे. म्हणजे एखाद्या व्यवहारातनं आपल्याला फायदा झाला तर होणाऱ्या आनंदापेक्षा तोटा झाला तर काय, ही भीती दुप्पट असते असं म्हटलं जातं. तर मग या भीतीवर मात नेमकी कशी करायची, ती सायकोलॉजी कशी तुम्ही डेव्हलप करायची? तो अगदी छान मुद्दा मांडला आहे. बिहेवियरल इकॉनॉमिक्समध्ये क्रोमेटोफोबिया म्हणतात या गोष्टीला, की जिथे, आणि तू म्हटलास तसं, मी तर म्हणेन की मी हे कायम सांगतो की जी लोकं डे ट्रेडिंग करतात त्यांच्या बाबतीत किंबहुना हे अनेकदा दिसतं की आजच्या त्यांच्या व्यवहाराचं फलित काय आहे ते तुम्हाला त्यांच्या 3:30 वाजल्यानंतरच्या रिॲक्शन्समधनं कळतं. आणि अनेकदा जो नफा झाला आहे त्याच्यापेक्षा झालेला तोटा हा त्यांना हर्ट करतो. म्हणजे डॅनियल कानमन यांनी त्यांच्या थिंकिंग फास्ट अँड थिंकिंग स्लो म्हणून पुस्तक आहे, थिंकिंग फास्ट अँड स्लो, या पुस्तकात त्यांनी त्याचा खूप छान उल्लेख केला आहे. आणि त्याचं गमक आहे की लॉसेस हर्ट मोर दॅन द गेन्स. मग इनफॅक्ट मी असंही म्हणेन की एका प्रकारे की निगेटिव्हिटी ही 10 टाइम्स जास्त आहे. त्यांनी तरी अनेक ठिकाणी डबल म्हणतात, पण मी म्हणतो की निगेटिव्हिटी फास्ट स्प्रेड होते. सो जर का ह्या गोष्टीचा विचार केला तर डे ट्रेडिंग किंवा तत्सम गोष्टी ह्या तुमच्यासाठी स्लो पॉयझन आहे. म्हणजे स्लोली तुम्हाला कुठेतरी त्या तुमची घरघर करत असतात. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सगळ्यात सोपं म्हणजे स्टार्ट विथ अ स्मॉल अमाऊंट. मी कायम सांगतो जिथे तुम्हाला अंदाज नाही तिथे तुम्ही काय करता, अगदी हळूहळू गोष्टी करतात. एखादा क्रिकेटर जेव्हा पिचचा अंदाज नसेल तर सुरुवातीला काय करतो, स्लो खेळतो, अंदाज घेतो, डिफेंड करतो. सो तसं तुम्ही अगदी कमी रकमेने गुंतवणूक सुरू करणं हे व्यवहार्य ठरू शकतं. मग दुसरं सगळ्यात सोपं म्हणजे बाजारामध्ये व्होलॅटिलिटी आहे, बरोबर. व्होलॅटिलिटी ही अजातशत्रू आहे, म्हणजे तिला जिंकता येणं अशक्य आहे. मग असा शत्रू ज्याला तुम्ही हरवू शकत नाही त्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, त्याच्याशी मैत्री करा. मग व्होलॅटिलिटीशी मैत्री करण्याचा बाजारातला सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे SIP. मग ही SIP म्हणजे थोडक्यात, बरं गंमत अशी की छोट्या रकमेने सुरू करत तशी छोट्या रकमेने SIP सुरू पण करतात आहे. म्हणजे 500 ते 1000 रुपयापासून तुम्हाला गुंतवणूक
सुरू करता येते. हे तुम्ही केलं तर तुम्हाला या गोष्टी टाळतात. तिसरं, तुमचं टाईम होरायझन फार महत्त्वाचं आहे. मी कायम माझ्याकडे येणाऱ्या गुंतवणूकदारांना सांगतो, तुम्ही किती रक्कम गुंतवता हे महत्त्वाचं नाही. तुम्ही काय कालावधीसाठी तुम्ही गुंतवणूक करणार आहात हे महत्त्वाचं आहे आणि त्यानुसारच तुम्ही गुंतवणूक केली तर अनेकदा या गोष्टींचा तुमच्या बिहेवियरवरती इम्पॅक्ट होणार नाही. SIP काय करते रे, तर SIP तुमचं बिहेवियर काढून घेते. म्हणजे नॉर्मली काय होतं, मार्केटवर असेल तर तुम्ही पैसे टाकणार का, तर लोक टाकायला जातात का, तर अजून वर जाईल म्हणून. आणि मार्केट खाली जात असेल तर लोक म्हणतात की अजून खाली जाईल तेव्हा मी घेईन. खरं सांगायचं तर खाली असेल मार्केट तर तुम्ही घेणं अपेक्षित आहे. मग SIP मध्ये तुमच्या सगळ्या चढ उतारात तुम्ही खरेदी करत राहता. आणि असं म्हटलं जातं किंवा हे वाक्य खूप फेमस झालंय की माणूस असेल किंवा मार्केट शेवटी जाणार तर वरच. सो मार्केट जर का वर जाणारच असेल तर तुम्हाला काय बघायचं आहे की आज माझं ॲव्हरेजिंग होत राहिलं आणि मला जेव्हा बाहेर पडायचं आहे तेव्हा मार्केट वर असेल तर माझा प्रवास सोपा आहे. सो हा जो तोटा आहे ना तो मला सहज टाळता येईल. मग त्याच्यासाठी अजून काय करता येईल, तर तुम्ही जर का लॉंग टर्म चार्ट्स बघितले तर लक्षात येईल की शॉर्ट टर्ममध्ये ना बाजाराचा जो ग्राफ आहे तो अगदी व्होलाटाईल दिसतो, खूप वर खाली दिसतो. पण तोच मी लॉंग टर्म बघितला तर एक ट्रेंड लाईन वर दिसेल. सो तुम्ही लॉंग टर्म चार्ट्स जेव्हा बघाल तेव्हा त्यातनं ह्या गोष्टी कळतात. बरं, ह्या गोष्टी कळत नसतील तर तुम्ही एखाद्या सल्लागाराचा सल्ला घ्या, तिथे तो तुम्हाला या कन्सेप्ट सांगेल. म्हणजे बाजारामध्ये रोलिंग रिटर्न्स नावाची कन्सेप्ट आहे. म्हणजे काय, तर समजा मी 2000 साली गुंतवणूक करायला सुरुवात केली आणि 10 वर्षांचे रिटर्न्स काय, तर 2000 ते 2010चा डेटा दिसेल. मग 2001 ते 11चा, तसाच 2 ते 12चा. कारण काय, तर मी 2020 मध्ये म्हणजे कोविडच्या लोला जर का मागच्या 10 वर्षांचे रिटर्न्स बघितले असते तर ते रिटर्न्स खूप खराब दिसले असते. त्याला आपण पॉईंट टू पॉईंट रिटर्न्स म्हणूयात. सो त्या 10 वर्षांच्या इतिहासावरनं मी म्हटलं असतं की बाजारात गुंतवणूक करणं फायद्याचं नाही. पण त्याच्या अलीकडची 4-5 वर्ष आणि पुढची 2-3 वर्ष जर का आपण बघितली तर लक्षात येईल की तो एक वन ऑफ इन्सिडन्स घडलाय. सो रोलिंग रिटर्न्स नावाची कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला यातून खूप काही माहिती देऊ शकते. याच्यासाठी परत मी म्हटलं जसं की नॉलेज घेणं अपेक्षित आहे आणि कायम या गोष्टींकडे तुम्ही ज्या कंपाऊंडिंगचं गणित, जे मी म्हटलं चक्रवाढ व्याजाचं गणित, मी परत सांगतो. अल्मनाक ऑफ नवल रविकांत म्हणून पुस्तक आहे. नवल रविकांत यांच्या ट्विटचं एक प्रकारचं ते कंपायलेशन आहे. म्हणजे ते सगळं गोळा केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की माणसाला यशस्वी होण्यासाठी 3च महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एक म्हणजे प्रचंड वाचन करणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गणित म्हणजे नफ्या तोट्याचं गणित आणि चक्रवाढ व्याजाचं गणित तुम्हाला योग्य प्रकारे कळलं पाहिजे आणि ते तुम्ही व्यवहारात वापरलं पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला लोकांना एक प्रकारे मी म्हणेन पर्स्युएड करता यायला पाहिजे किंवा कन्व्हिन्स करता यायला पाहिजे. ही 3 स्किल्स जर का आजकालच्या मुलांमध्ये आली तर ती यशस्वी होतील. हे पालकांनी पण लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रचंड वाचन क्षमता, गणिताचं ज्ञान आणि लोकांना कन्व्हिन्स करण्याची एक प्रकारची ती कलाच आहे असं मी म्हणेन. या 3 गोष्टी तुम्ही करणं आवश्यक आहे. ह्या गोष्टींचं जर का तुम्ही हे बघितलंस तर मी म्हणतो असं, वाचनाने तुझं ज्ञान वाढणार आहे, गणिताने तुला योग्य तो दिशा मिळणार आहे आणि मग हे कन्व्हिन्स करणं म्हणजे काय, तर आता याच्यात स्वतःला कन्व्हिन्स करणं आलं. कारण मी आर्थिक डिसिजन घेतोय तसाच माझ्या फॅमिलीलाही. कारण अनेकदा जे डिसिजन घेतले जातात गुंतवणूकदारांकडनं हे कुठून तरी फॅमिली प्रेशरमधनं सांगितलं जातं की त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली आहे, मार्केट खाली आलं तर फॅमिलीचं प्रेशर असतं. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं याच्यात गुंतवणूक करू नका आणि आता तर नुकसान होत आहे. आता हे तुम्हाला त्यांना सांगायचं असेल आपल्या कुटुंबातल्या लोकांना, तर तुम्हाला ते स्किल पण जमलं पाहिजे की मी वाचलेलं आहे, हे गणित मला कळलेलं आहे आणि हे या प्रकारे याची मांडणी केली तर त्याचा फायदा होईल. मग त्याच्यासाठी तुम्हाला चार्ट्स माहीत पाहिजे, अनेक गोष्टी माहिती पाहिजेत. तर हे जमलं ना तर ह्या गोष्टी सहज शक्य आहेत आणि मग तो जो क्रोमॅटोफोबिया आहे एक प्रकारचा तो नक्की दूर होईल. निश्चितच. तू बोलताना सल्लागाराचा उल्लेख केलास किंवा त्याचं महत्त्व सांगितलंस. तर मला असं वाटतंय की बरेच जण हल्ली ॲप्सद्वारे थेटच करता येते, तर मग तशीच SIP सुरू करू, तशीच गुंतवणूक सुरू करू किंवा तिथे हल्ली बोट्स पण आहेत AIचे की तेच तुम्हाला गायडन्स देतात. पण बऱ्याचदा असा कोणीतरी हाडामांसाचा माणूस जिवंत आपल्या सोबतीला असणं, सल्लागार असणं आपल्यासोबत आणि तो आपल्याला धीर देणं हे पण गरजेचं ठरतं त्या भीतीवर मात करण्यासाठी. हो निरंजन, याचं आम्ही खूप मोठं उदाहरण म्हणजे आम्ही कोविडमध्ये जेव्हा गुंतवणूकदारांची मानसिकता बघत होतो तेव्हाचं एक मी उदाहरण म्हणजे काही गोष्टी सांगतो की 23 मार्च 2020ला मार्केटचा लो होता आणि त्या दिवशी अशी परिस्थिती होती की 12,400चा निफ्टी जवळपास 7,400च्या घरात आला होता. बापरे.
म्हणजे मी म्हणेन टॉपपासून जवळपास 40% पडझड झाली होती. माझ्या करिअरमध्ये ही पहिलीच वेळ नव्हती. मी जेव्हा जॉब करत होतो तेव्हा 2008 साली सुद्धा तेव्हा सेन्सेक्स अशा प्रकारे जवळपास 22,000वरून 7,800ला होता. म्हणजे मला आजही आठवतं 9 मार्च 2009ला 7,800चा सेन्सेक्सचा लो होता 22,000पासून. म्हणजे जानेवारी 8 ते पुढच्या एक सव्वा वर्षात हा जो फॉल आला होता म्हणजे लेमन क्रायसिसच्या वेळेस, तेव्हा म्हणजे त्यावेळेस मी जॉब करत होतो आणि आत्ता कोविडमध्ये मी सल्लागार म्हणून काम करत होतो. तर सल्लागार म्हणजे डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करत होतो. तेव्हा बिहेवियर सेम होतं. म्हणजे आपण म्हणू हिस्ट्री मे नॉट रिपीट बट हिस्ट्री राईम्स. लोकांचं बिहेवियर सेम होतं. लोक पॅनिक मोडमध्ये होती. काय करावं याचं लोकांना अंदाज येत नव्हता. बहुतांश लोक ही मानसिकतेत होती की आहे ती गुंतवणूक जी काय मिळते ती घेऊन परत जावं. लॉस असेल तर लॉस बुक करावा. इथे गुंतवणूकदारांना थांबवण्याचं थोपवण्याचं काम मी माझ्या टीमनी आणि मी म्हणेन असंख्य भारतातले जे गुंतवणूकदारांचे सल्लागार आहेत, डिस्ट्रीब्युटर्स असतील, फायनान्शियल ॲडवायझर्स असतील, कदाचित इन्शुरन्स क्षेत्रात काम करणारे सल्लागार असतील किंवा बाजारातले तज्ज्ञ असतील, सर्वांनी थोपवून धरण्याचं खूप मोठं काम केलं. तरीसुद्धा अनेक गुंतवणूकदारांनी त्यांच्या SIPs बंद केल्या. अनेक गुंतवणूकदारांनी त्यांची गुंतवणूक विड्रॉ केली. अनेकांनी जी त्यांची गुंतवणूक करण्याचे प्लॅन्स होते ते बदलले. गुंतवणूक सल्लागार हा ह्यामध्ये फार मोलाची भूमिका बजावतो. माझं तर असं म्हणणं आहे की तुमचा सल्लागार किंवा तुमचा डिस्ट्रीब्युटर हा तुमचा डायरेक्ट फंड मॅनेजर नाही आहे. तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या साधनांमध्ये गुंतवणूक करताय. सो तो तुम्हाला बिहेवियरल ट्रेन करतोय. तुम्ही त्याला पैसेच देताय त्याचं तुमचं बिहेवियर मॅनेज करण्यासाठी, ना की सर्वोत्तम रिटर्न्स जनरेट करण्यासाठी. रिटर्न जनरेट करणं हे फंड मॅनेजरचं काम आहे. डिस्ट्रीब्युटर किंवा सल्लागाराचं काम काय आहे तर त्यांनी तुमचं बिहेवियर मॅनेज केलं पाहिजे. तर हा तिथे फायदा होतो. दुसरी गोष्ट अशी आहे, हे फक्त मी सांगितलं थांबवण्याचं. त्याच कालावधीत मला आठवतं अनेक तज्ज्ञांनी हे सांगितलं होतं की ह्या सगळ्या टेम्पररी फेजेस आहेत. म्हणजे तात्पुरती येणारी ही एक प्रकारची बाजारातले चढ उतार आहेत की जे तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. सो तुमच्या SIP वाढवा, चालू ठेवा, जमलं तर गुंतवणूक करा, अशा प्रकारचे अनेक सल्लागारांनी सल्ले दिले होते. आमच्या इथले काही अनुभव सांगतो की आम्ही हे सांगत असताना दुर्दैवाने लोक कशी सांगड घालतात बघ. बाजारात पडझड होतीये, घरी अडचणी होत्या, पण खरं सांगशील तर पहिली जी वेव आली कोविडची ती एवढी भारतात भयावह नव्हती, पण बाजारातली पडझड मोठी होती. अशा वेळेस आम्ही जेव्हा गुंतवणूकदारांना फोन केले तेव्हा अनेकांचा असा आम्हाला फीडबॅक आला की इथे लोकांच्या आयुष्याची काही म्हणजे अडचणी आहेत, जॉबचं टेन्शन आहे आणि तुम्हाला गुंतवणुकीची पडली आहे. तेव्हा बाजार पडत होता. त्यामुळे त्यांनी आम्हाला आक्रमकरित्या अशी उत्तरं दिली. तेच गुंतवणूकदार 6-8 महिन्यांनी म्हणजे कोविड वेव्हच्या दुसऱ्या वेव्हच्या अलीकडे, मी साधारण सांगतो नोव्हेंबर 2020, कारण बाजार लो पासून बराच वर गेला होता, जवळपास 30-40% वर आला होता पुढच्या 7-8 महिन्यात. तेव्हा त्यांनीच करोडो रुपयांचे चेक घेऊन ते आमच्याकडे आले होते. सो ही सायकॉलॉजी आहे की चढ्या मार्केटमध्ये गुंतवणूकदारांनी परत गुंतवणूक करण्याचा विचार केला आणि आम्ही तेव्हा एक सिरीज रन केली होती की पेशन्स पेज. मग आम्ही अनेकदा दाखवलं होतं. ही जी रोलिंग रिटर्न्स कन्सेप्ट सांगितली ती मी तेव्हा सांगितली होती की तात्पुरती हे रिटर्न्स तात्पुरत्या स्वरूपाचे हे रिटर्न्स खराब दिसत आहेत की आजपासून 5 वर्ष मागे, पण मी गेल्या 8-10 वर्षांचं जर का 5 रिटर्न्स बघितले आणि 5 वर्षांचे रोलिंग रिटर्न्स काढले तर खूप चांगले रिटर्न्स दिसत आहेत. सो तुम्ही थोडंच थांबा असे आम्ही गुंतवणूकदारांना विनंती करतो. अनेकांनी ऐकलं देखील. दुर्दैवाने काही लोकांना त्यांचं बिहेवियर मॅनेज करणं जमलं नाही आणि आम्हालाही त्यांना तितक्या प्रकारे चांगल्या प्रकारे सांगता आलं नसेल कदाचित, तर त्यामुळे त्यांना तो अनुभव नाही मिळाला. पण अनेक गुंतवणूकदार गुंतवणूक तशीच ठेवून ॲटलिस्ट थांबले. त्याचा खूप मोठा फायदा झाला. सो गुंतवणूक सल्लागाराचं हे फार महत्त्वाचं काम आहे की बिहेवियर मॅनेज करायचं. योग्य वेळेस वरचा भाव आहे तर थांबा सांगणं किंवा खाली आहे तर विकत घ्या सांगणं. म्हणजे यामध्ये वॉरेन बफेट यांचे 2 रूल्स कायम ते म्हणतात लक्षात ठेवायचे. पहिला आहे की ऑलवेज प्रोटेक्ट युअर कॅपिटल और प्रिझर्व युअर कॅपिटल, आणि दुसरा रूल आहे की तुम्ही कायम पहिला रूल लक्षात ठेवा. सो हे जे
सल्ले दिलेले आहेत. सो आम्ही लोकांना तेच सांगत होतो, ते कॅपिटल प्रोटेक्ट राहील जर का थोडं थांबलात तर. बरोबर. घाई गडबडीत लॉस बुक करून बाहेर पडू नका. हम्म. हे जेव्हा लोकांना कळलं तेव्हा त्यांना कोविड नंतरचा हा जो अनुभव आला, म्हणजे गंमत असे सांगायची झाली तर गेल्या 5 वर्षात आमचा व्यवसाय देखील 5 पट वाढला. कारण कोविड नंतर बाजारात जो मी एक म्हणेन जी एक प्रकारची तेजी आली, त्याचा सर्व गुंतवणूकदारांना फायदा झाला आहे. तर हे लक्षात घेतलं पाहिजे. मग त्या गुंतवणूक सल्लागाराकडे तसा सल्ला देण्यासाठी काय काय सॉफ्टवेअर्स आहेत का? किंवा म्हणजे गुंतवणूक सल्लागार हा केवळ त्याचं ते 24 तासांचं प्रोफेशन आहे. हो. तू आत्ता म्हणालास की काही लोकं थेट गुंतवणूक करतात. त्याला डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हटलं जातं. त्याच्या तुलनेत सल्लागार किंवा डिस्ट्रिब्युटर हा 24 तास त्याच प्रोफेशनमध्ये काम करतोय. कदाचित तो उच्च शिक्षितही असू शकतो. जर का ही सगळी सांगड असेल, तर त्याला द्यायला लागणारा म्हणजे डिस्ट्रिब्युटरला द्यायला लागणाऱ्या 1% तुम्ही जास्त कमवत असाल आणि तुम्ही आउट परफॉर्म करत असाल, तर थेट गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. रादर मी म्हणेन म्हणजे खरं सांगायचं तर 1 जानेवारी 2013 साली डायरेक्टचा जो पर्याय आला म्युच्युअल फंडांमध्ये, तो आलाच यासाठी की गुंतवणूकदारांना जर का स्वतःहून गुंतवणूक करणं शक्य असेल, तर त्यांनी डिस्ट्रिब्युटर्सना कमिशन कशाला द्यावं? बरोबर. त्या भावनेतून ह्या प्रकारचा एक मार्ग उपलब्ध झाला. आणि सेबीनी तू जर का बघितलं असेल तर हे प्रॉडक्टच खूप इन्व्हेस्टर सेंट्रिक केलं आहे. म्हणजे जे फंड मॅनेजर आहेत हे आज IIT, IIM, CA, CFA असे उच्च शिक्षित आहेत. जर का ते एवढे उच्च शिक्षित असतील, तर डिस्ट्रिब्युटर शिवाय किंवा डिस्ट्रिब्युटर बरोबर त्यांच्या फंडांमध्ये गुंतवणूक करणं हे कधीही फायद्याचं आहे. आणि ह्या सगळ्याचा एकंदरीत खर्च सेबीनी इक्विटी म्युच्युअल फंडातला 2.25% कॅप केलेला आहे. म्हणजे डिस्ट्रिब्युटर सकटच्या प्लॅनचा. डायरेक्ट प्लॅनचा खर्च तर जवळपास 1-1.25% किंवा कधी-कधी ॲसेट्स वाढले असतील तर त्याहूनही कमी आहे. सो मी कायम सांगतो की गुंतवणूकदारांनी सल्लागाराशिवाय किंवा सल्लागाराबरोबर म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं हे कधीही फायद्याचं आहे. तो ऑप्शन त्यांना कायम उपलब्ध आहे. मग हे सगळं जर का त्यांनी जाणून घेतलं, तर त्यासाठी गुंतवणूक सल्लागाराची मदत होत असेल, त्याची सर्व्हिस मिळत असेल, त्याची रिसर्च तुम्हाला उपयुक्त ठरत असेल, त्याचं नॉलेज तुम्हाला उपयुक्त ठरत शकत असेल आणि ह्या सगळ्याद्वारे तो तुम्हाला बिहेवियरली सपोर्ट करू शकत असेल, तर गुंतवणूक सल्लागारामार्फत गुंतवणूक करण्यास काही हरकत नाही. ह्या गोष्टी तुम्हाला स्वतःहून जमत असतील, तर नक्की डायरेक्ट पर्यायाचाही अवलंब करायला काहीही हरकत नाही. खूपच महत्त्वाचा मुद्दा तू मांडलास आत्ता, की जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही डायरेक्ट म्युच्युअल फंडातही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि जर तसा आत्मविश्वास नसेल किंवा तशी जर माहिती नसेल आत्मविश्वासापेक्षा, तर मात्र तुम्ही गुंतवणूक सल्लागाराच्या सल्ल्यांनी करणं कधी पण श्रेयस्कर ठरू शकतं. अजून एक महत्त्वाचं म्हणजे टाईम इज मनी आहे. कारण हो. जेव्हा तुम्ही थेट गुंतवणूक करता तेव्हा त्याच्यात तुम्ही किती वेळ गुंतवता हेही बघणं गरजेचं आहे. हो. म्हणजे मी कायम सांगतो की जर का प्रोफेशनली एखादी व्यक्ती मॅनेज करत असेल, म्हणजे मी जेव्हा फिरायला जातो तेव्हा मी ट्रॅव्हल एजंट थ्रू बुकिंग केलं, तर माझा प्लॅनिंग करण्याचा खूप मोठा वेळ आणि आयत्या वेळेस येणारे अनेक अडचणी ह्यांना अननेसेसरी मला सामना करायला लागत नाही. कारण माझ्याकडे फोन अ फ्रेंड आहे एक प्रकारे. हो. तर सगळ्याच गोष्टी या एजंटलेस किंवा डायरेक्ट जाण्याने फायदाच होतो असं नाही. अनेकदा तोटाही होऊ शकतो हे लक्षात घेतलं पाहिजे आणि ते समजून काम केलं पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बिहेवियर मॅनेज करताना तुमच्या आर्थिक उद्दिष्टांकडे अनेकदा लक्ष असतं गुंतवणूक सल्लागाराचं किंवा डिस्ट्रिब्युटरनी तुम्हाला काही तुमच्या गोल्सनुसार तुम्हाला गुंतवणूक करा असा सल्ला दिला असतो विशिष्ट स्कीममध्ये. ह्या सगळ्याचं तो एक त्रयस्थ म्हणून आकलन करू शकतो. म्हणजे आपण कायम म्हणतो डॉक्टर कधी स्वतःच्या फॅमिलीमधल्या मेंबर्सचं ऑपरेशन करत नाहीत. हो. का? कारण भावनिकदृष्ट्या त्यांचे हात थरथरू शकतात किंवा कुठेतरी इमोशन्स येऊ शकतात. त्यामुळे हे टाळलं जातं. तसंच पैशाच्या बाबतीत मी म्हणू शकतो की आपण कुठेतरी इमोशनली अटॅच्ड असतो आपल्या हार्ड अर्न्ड मनीशी. सो तिथे घेतले जाणारे डिसिजन कदाचित अनबायस्ड नसतील. म्हणून एका त्रयस्थ सल्लागाराकडून जो आपल्या सर्व गुंतवणुकीकडे एक तटस्थपणे बघेल, अशा सल्लागाराचा सल्ला घेतलेला कधीही फायद्याचा ठरू शकतो आणि त्याची कॉस्ट मी म्हटलं तसं ती कदाचित नगण्य असेल. तर त्या दृष्टीने तुम्ही तो विचार करावा. तर ह्या सगळ्यांसाठी गुंतवणूक सल्लागाराचं खूप महत्त्व आहे. विपुल, आता एक मुद्दा असाही येतो, की पैसा कमावणं, साठवणं, वाढवणं म्हणजे काहीतरी
वाईट आहे किंवा चुकीचं आहे. ही कुठेतरी मानसिकता ही मध्यमवर्गीय मानसिकता पण आहे आणि म्हणून पण बरेच जण गुंतवणुकीच्या काही श्रीगणेशाच करत नाहीत किंवा त्याकडे फार सिरियसली बघत नाहीत. मी कमावतोय ना, माझा आहे ना इन्कम व्यवस्थित, इन्कम एक्सपेंडिचर आहे ना बरोबर, मग बास एवढाच विचार करतात. हो, सध्या तसं आहे. पण निरंजन लक्षात घे, एकेकाळी आपल्या देशाला किंवा देशामध्ये सोन्याचा धूर निघत असे असं म्हणतात. आणि भारताचं कॉन्ट्रिब्युशन जगाच्या जी-डी-पीच्या जवळपास 25-26% होतं. म्हणजे तेव्हा चायनीज संस्कृती आणि भारतीय संस्कृती या 2 तशा खूप मी म्हणेन प्रगत संस्कृती होत्या. व्यापार उदीम यांची रेलचेल होती एक प्रकारे. आणि बघशील तर मग काही काळ परकीय आक्रमणं झाली आणि कुठेतरी काही गोष्टींचा ऱ्हास झाला. तर दुर्दैवाने काय झालं तर ब्रिटिशांनी साधारण आपल्यावरती जे काही राज्य केलं, एक 150 वर्ष राज्य केलं म्हणून, त्याच्यात आपलं आयुर्मान सरासरी 20-22च्या दरम्यान होतं असं धरलं, तर आपल्या जवळपास 6-7 पिढ्यांनी ती एक प्रकारची गुलामी बघितली ब्रिटिशकालीन. अर्थात ब्रह्मदेवाच्या काट्यानुसार किंवा घड्याळानुसार हा फार थोडा काळ असेल, कारण हजारो वर्षांचा आपल्याला इतिहास आहे. परंतु दुर्दैवाने त्यानंतर आहे ना, आपल्याकडे त्या संपन्नतेकडे बघण्याचे दृष्टिकोनच बदलला. म्हणजे कुठेतरी श्रीमंत असणं ही एक प्रकारची वाईट गोष्ट समजली जाऊ लागली किंवा पैसा कुमार्गानेच येतो असा विचार यायला लागला. बरं, पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलल्यामुळे मग तो नकोच. म्हणजे एक प्रकारे असं म्हणू की हे जे दारिद्र्य होतं हे परकीय आक्रमणामुळे आलं होतं. पण मग ते कोल्ह्याला द्राक्षे आंबट म्हणतात तसं की जमतच नाहीये. आपल्याला अनेक वर्षांच्या गुलामीमुळे काही गोष्टी शक्यच झाल्या नाहीत. त्यामुळे मानसिकताच पूर्ण बदलली. ही बदललेली मानसिकता आता सुधारण्याचा नक्की स्कोप आहे. कारण फक्त आपण नाही तर अनेक देशांनी या गोष्टी बघितल्या. जपानसारख्या देशाने तर अक्षरशः बेचिराख झाला होता. तिथून परत एक प्रकारे मी म्हणेन फिनिक्स पक्षासारखी भरारी घेतली. पण या सगळ्यांमध्ये एवढा दीर्घकालीन परकीय आक्रमणाचा प्रवास नव्हता इतर देशांमध्ये. तो आपल्या देशांनी खूप जास्त सहन केला आहे असं मी म्हणेन. मग ही जी मानसिकता बदलणं गरजेचं ना, त्याच्यात पहिलं म्हणजे पैसा म्हणजे लोभ नाही. इट इज नॉट ग्रीड. ती सेफ्टी आहे. तो सेफ्टी नेट आहे. म्हणजे पैसा असल्याने एक प्रकारचं स्थैर्य, सुरक्षितता मिळते. मागच्या अनेक पॉडकास्टमध्ये आपण डिस्कस केलं की मानसिक तणाव किंवा डायव्होर्स अशा अनेक गोष्टींमागे सगळ्यात मोठं कारण हे पैसा किंवा आर्थिक स्थैर्य आहे. सो तो दृष्टिकोन बदलणं खूप गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मध्यमवर्गीयांमध्ये पूर्वी हे म्हणायचे आणि असंही म्हणायचे की सरस्वती किंवा विद्या ही पैशापेक्षा श्रेष्ठ आहे. पण मी म्हणतो आज उच्च शिक्षित होऊन चांगल्या प्रकारे नोकऱ्या किंवा व्यवसाय करून सुद्धा चांगला पैसा कमवता येतो. त्यामुळे मी म्हणेन की सरस्वती आणि लक्ष्मी या दोन्ही देवतांची तुम्हाला चांगल्या प्रकारे आराधना करता येऊ शकते. याकडे मध्यमवर्गीयांनी नक्कीच बघावं. आणि आता मी अनेकदा ते बघतोय की तो मिडल क्लास आज कुठेतरी अप्पर मिडल क्लास किंवा रिच याच्यात जातोय. आणि आपण अनेक सक्सेस स्टोरीज ऐकतो किंवा भारतामध्ये जे स्टार्टअप इकोसिस्टम आले की अक्षरशः तळागाळातली लोक सुद्धा चांगल्या स्टार्टअपमधून मिलियनेअर किंवा बिलियनेअर्स होत आहेत. किंवा 2-2, 3-3 पिढ्यांमध्ये अनेक हजारो करोडो रुपयांची संपत्ती एक प्रकारची क्रिएट केली जाते. सो ह्या भारतासारख्या देशामध्ये म्हणजे वॉरेन बफेट कायम म्हणतात, एक गमतीशीर गोष्ट आहे, त्यांचं म्हणणं होतं की ही इज अ प्रॉडक्ट ऑफ ओव्हेरियन लॉटरी इन अ वे. कारण अमेरिका ज्या स्थित्यंतरामधून जात होती त्या कालावधीत ते अमेरिकेत जन्माला आले म्हणून ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनू शकले असं वॉरेन बफेट स्वतः म्हणतात. मी म्हणेन तीच संपन्नता किंबहुना तोच प्रकार आज भारतीय तरुणांच्या बाबतीत आहे की आपण सुद्धा खूप ब्लेस्ड आहोत की एका चांगल्या इकोसिस्टीममध्ये, चांगल्या इकॉनॉमीमध्ये, चांगल्या पॉलिटिकल सेटअपमध्ये आपण आज ग्रो होतोय. 91 साली जेव्हापासून आपली अर्थव्यवस्था खुली करण्यात आली तेव्हापासून काँग्रेस, भाजप किंवा इतर जी सरकार आली त्या सर्वांनी एक प्रकारची जी आर्थिक नीती अवलंबली त्यातून आपल्या सर्व पिढ्यांनी म्हणजे येणाऱ्या पिढ्यांनी किंवा आपण पण खूप सुबत्ता बघितली आहे. आणि ग्लोबलायझेशनचे ट्रेंड्स असतील, आता दुर्दैवाने ट्रम्प यांच्या कारकिर्दीत काय होत आहे माहीत नाही, परंतु या सगळ्या गोष्टींमुळे मध्यम वर्गाला आता पैसा हे एक प्रकारचं ज्याला म्हणून आपण शाप न ठरता वरदान दिसू लागलंय आणि त्यातून त्यांनी त्यांचे अनेक स्वप्न पूर्ण केलेत. सो ही मानसिकता बदलतीये पण बदलण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी मी जसं म्हटलं, आपण अनेकदा म्हणतो की
हे जे आर्थिक नियोजन आहे किंवा आर्थिक विषयांमधलं ज्ञान आहे ते अगदी लहानपणापासून घेणं गरजेचं आहे. अगदीच. एकच शेवटचा प्रश्न, कोविडचा उल्लेख आला. आता कोविड सरूनही 4 वर्ष झाली आहेत. म्हणजे तसा बऱ्यापैकी काळ गेलाय. आपण सगळे त्यातनं बाहेर येऊनही आता बरेच दिवस लोटलेत. पण तरी काही आठवणी आहेत, की काहींनी जीवलग गमावलेले आहेत कोविडमध्ये किंवा काहींना आजार तेव्हापासून जे जडलेले आहेत ते अजून आहेत. त्यामुळे ती एक काय म्हणू, ती भीती पण कुठेतरी आहे आपल्या अबोध मनात असेल कदाचित. मग त्याच्यामुळे पण अडी-अडचणीला कधीही इमर्जन्सी येऊ शकते. त्यामुळे मी पैसा माझ्या हाताशी असणं महत्त्वाचं आहे गुंतवण्यापेक्षा. त्यामुळे पण अनेक जण गुंतवणूक करताना जरा हात आखडता घेताना दिसतायत अजूनही. परत याचं उत्तर इतिहासात आहे. कोविड तर रिसेन्सी अगदी रिसेंट आहे. हो. पण तू बघशील तर परकीय आक्रमणांच्या इतिहासामुळे आपल्याकडे सोन्याकडे बघण्याची एक दृष्टिकोन, की अर्ध्या रात्रीतनं उठून घेऊन काय जाऊ शकतो तर सोनं. मग फाळणी असेल किंवा पूर्वीची परकीय आक्रमण असतील. त्यामुळे तो भारतीयांच्या एक प्रकारे म्हणून जीन्सचा एक पार्ट झाला की सोन्यात गुंतवणूक हवीत किंवा अर्ध्या रात्रीतनं ते लिक्विडेट करता येतं. त्या व्यतिरिक्त आजही RBIचाही सर्वे सांगतो हाऊसहोल्ड सेव्हिंगमधला 75% च्या इन्व्हेस्टमेंटच्या किंवा सेव्ह केल्या जातात. इन्व्हेस्टमेंट केले जात नाही. म्हणजे बचत होतीये पण इन्व्हेस्टमेंट होत नाही. म्हणजे गुंतवणूक होत नाही. सो बचत आणि गुंतवणुकीतला फरक ओळखणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं काय लक्षात घे, की पर्चेसिंग पॉवर जी पैशाची आहे ती कमी होते कालांतराने. हो. आणि एस्पेशली महत्त्वाचं म्हणजे ज्या देशांमध्ये महागाई जास्त आहे, तिथे ती क्रयशक्ती किंवा पर्चेसिंग पॉवर फार फास्ट इम्पॅक्ट करते. मग भारतासारख्या ठिकाणी जर का 5-6% जर का महागाई असेल आणि सेव्हिंगमध्ये माझा पैसा 3.5-4% पडून असेल, तर एक प्रकारे तो पैशाचा अपमानच आहे किंवा एक प्रकारे लक्ष्मीचा अपमान आहे. कारण कालांतराने त्याची व्हॅल्यू कमी होत जाणार. फिक्स्ड डिपॉझिटमधली गुंतवणूक देखील 6.5-7% तुम्हाला देत असेल आणि त्याच्यावर जर का 20%, 30% टॅक्स भरला आणि म्हणजे तो टॅक्स वजा केल्यावर मला 5 किंवा 4.5-5% मिळत असतील, तर परत मला महागाई एवढी रक्कम देखील मिळत नाही. त्यामुळे सुद्धा एक प्रकारे मी म्हणेन की ज्यांचा टॅक्स ब्रॅकेट म्हणजे जे खूप जास्त कर प्रणालीमध्ये येतात आहेत, त्या लोकांसाठी तर फिक्स्ड डिपॉझिट करणं हे खरंच खूप नुकसानीचं ठरू शकतं. तर त्या दृष्टिकोनामधून आपल्याला हे बघायला लागेल की गुंतवणूक कुठे केली पाहिजे. भारतासारख्या देशात तर तुम्ही महागाईला बीट करण्यासाठी जर का महागाईला तुम्हाला मात द्यायची असेल महागाईवर, तर तुम्हाला नक्की इक्विटी किंवा रिअल इस्टेट सारख्या पर्यायांचा विचार करावा लागेल. आणि अर्थात सध्याच्या अस्थिर वातावरणामुळे सोनं हा पण एक उत्तम पर्याय ठरू शकतो. आणि एक रिसेन्सी बायस असतो की कोविड आत्ताच येऊन गेला किंवा या गोष्टी असतात. सो हे जे आपल्याला गुंतवणूकदारांना एक प्रकारचे बायस किंवा त्यांचे ग्रह असतात आणि त्या ग्रहांमधून हे निर्णय घेतले जातात, ते टाळण्यासाठी आर्थिक सल्लागाराची निवड करणं, त्यांचा सल्ला घेणं किंवा त्या बाबतीतलं ज्ञान घेणं हे अत्यावश्यक ठरतं. थँक्यू विपुल. म्हणजे हा संपूर्ण एपिसोडच खूप रिलेव्हंट ठरला आत्ताच्या सध्याच्या काळात. कारण मला असं म्हणायचं आहे की सायबर क्राईम्स विषयी पण आपण बोललो आणि दुसरीकडे अशी भीती जरी नसली तरी एक मनात जी ठाण मांडून बसलेली भीती आहे कोविडपासूनच एकूण, तर त्याच्यावरही बोललो आपण. गुंतवणूक सल्लागाराचं महत्त्व जाणून घेतलं. तसंच डायरेक्ट तुम्ही म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्याचा ऑप्शनही कसा 2013 पासून सुरू आहे तेही जाणून घेतलं. तर मित्रहो, या एपिसोडमधनं एक टेकअवे आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. तो म्हणजे गुंतवणूक वाढवणारा सल्लागार हा महत्त्वाचा आहेच आहे. पण आपल्या मनातल्या भीतीवर मात करत आपल्याला शिस्तबद्ध गुंतवणूक करायला प्रवृत्त करणारा आर्थिक सल्लागार किंवा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर याची निवड आपण केली पाहिजे. कारण तो तुमचा खरा फायनान्शियल पार्टनर आहे. म्हणजे तो फक्त तुम्हाला योग्य फंड निवडायला मदत करत नाही, तर तो तुम्हाला शिस्तबद्धरित्या गुंतवणूक कशी करायची याचा पण एक वस्तुपाठ घालून देतो. मला खात्री आहे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही यातनं खूप नवीन इन्साइट्स मिळाले असतील. हा एपिसोड बघून तुमच्या मनात जर काही प्रश्न आले असतील, काही शंका असेल, तुम्ही नक्की आम्हाला कमेंट्समध्ये विचारू शकता. तसंच व्ह्यूजवरनं दिसतंय की तुम्ही सगळेजण बिग बग्स हा आपला पॉडकास्ट बघताय, पण अजूनही काही कारणाने तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे दर आपला शुक्रवारी हा मराठी एपिसोड येत असतो आणि मंगळवारी हिंदी इंग्लिश एपिसोड येत असतो. त्याचे नोटिफिकेशन्सही तुम्हाला नियमित येत राहतील. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये.